नमस्कार. लेखास केक अँड क्लासेसमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चॉकलेट ट्रफल केक बनवणार आहे, जो लहान मुलांना अतिशय आवडतो आणि अगदी आपल्या घरात अवेलेबल असते त्यापासून आपण बनवणार आहोत. तर आपण चॉकलेट ट्रफल केक बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण चॉकलेट ट्रफल बनवायला सुरुवात करू. सगळ्यात आधी आपल्याकडे जी व्हिपिंग क्रीम असते ते आपण घेणार आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला लागणार आहे डार्क कंपाऊंड. आधी आपण मेजरमेंट घेऊ, कारण कुठलंही बेकिंग करायसाठी मेजरमेंट एकदम परफेक्ट पाहिजे, नाहीतर तुमचं केक बिघडू शकतो. वेइंग स्केलवर आपण आधी पॉटमध्ये व्हिपिंग क्रीम घेऊ. सगळ्यात आधी आपल्याला क्रीम मेल्ट करून घ्यायची आहे. हे चॉकलेट आपल्याला 180 ग्राम घ्यायचं आहे. याला आपल्याला करायचं आहे, अगदी छोटे छोटे पीसेस करायचे. हे सगळे तुकडे केल्यानंतर मेल्ट करायला सोपं जातं. याला मेल्ट करून घ्यायचं. आपल्याला याला काढून घ्यायचं. आपलं चॉकलेट ट्रफल रेडी झालेलं आहे. त्याच्यासाठी मी तुम्हाला प्रोसेस सांगितले की कसं बनवायचं.